Yeah, I think recording is started. Okay, fine. So today I'm going to discuss the technique binary search. What is the requirement of binary search? The array should be in the sorted order, whether it may be in ascending order or it may be in the descending order. Here I have taken sorted array. Okay, 31, 49, 50, 61, 75. So what is the technique? In this binary search, okay. Uh, in each step, okay, suppose step one, uh, just um, I have to add just three variable, low, high and mid. Initially low, okay, for low I just take variable L, for high I just take variable H. Okay, initially uh, where you have to set low, I set low to zeroth index. लो कुठं सेट करायचा, झिरोथ इंडेक्सला, नॉट ऍट एलिमेंट. लो सेट केला झिरोथ इंडेक्सला. अँड इनिशियली यू हॅव टू सेट युअर हाय. हाय कुठं सेट करायचा, लास्ट वाल्या इंडेक्सला, n-1 इंडेक्सला. हाय इज ऍट 4. ओके, each time you have to check whether this low value, is it less than or equal to high. Yes. What is the value of low? 0. What is the value of high? 4. ओके, बघा लो कुठं सेट करतोय आपण, इंडेक्सला, नॉट एलिमेंटला. झिरोथ इंडेक्सच्या एलिमेंटला नाही, तर लो कुठं सेट करतोय, झिरोथ वाल्या इंडेक्सला. हाय कुठं सेट करतोय, लास्ट वाल्या इंडेक्सला. ओके, हिअर आय जस्ट सेट लो, हिअर आय जस्ट सेट हाय. ओके, लो कुठं सेट करायचा, पहिल्या स्टेपला झिरोथ वाल्या इंडेक्सला. हाय कुठं सेट करायचा, लास्ट वाल्या इंडेक्सला. Okay, you have each time you have to check whether the value of low, is it less than or equal to high. Yes, low value is 0, high value is 4. Is it less than or equal to? Yes, it is less than or equal to. आणि तसं असेल तरच नेक्स्ट स्टेपला जायचं. नेक्स्ट स्टेप आहे, यू हॅव टू कॅल्क्युलेट मिड. ओके, इथं आपण की घेऊ ना अगोदर. सपोज आय वुड लाईक टू सर्च की ऍज अ 50. मला की सर्च करायची आहे, कुठली, 50 की सर्च करायचे. नाव यू टेल मी, तुम्ही मला सांगा, इफ आय यूज लिनियर सर, हाऊ मेनी कंपॅरिझन्स आय रिक्वायर टू प्रेडिक्ट वेदर 50 इज प्रेझेंट अँड प्रेझेंट ऑर अबसेंट. किती कंपॅरिझन लागतील तुम्ही मला सांगा. 50 प्रेझेंट आहे, 3. आयडेंटिटी. 5. अरे 5 कसे काय लागणार, 50 पहिल्यांदा कोणाबरोबर कम्पेअर होणार. 0. 0th इंडेक्स. हा, म्हणजे 31 बरोबर कम्पेअर होणार. हे झालं पहिलं कंपॅरिझन. आहे का इक्वल. नो नाही. सर. परत 50 कोणाबरोबर कम्पेअर होणार, 49. आहे का इक्वल. नो सर. परत 50 कोणाबरोबर कम्पेअर होणार, 50. आहे का इक्वल. Yes sir. 3 comparison. हाऊ मेनी कंपॅरिझन्स आय रिक्वायर टू प्रेडिक्ट वेदर इट इज प्रेझेंट ऑर अबसेंट. किती कंपॅरिझन लागले, 3. 3. ओके, आता बायनरी सर्च मध्ये बघा काय करायचं. आता इथं आपण काय केलं, फर्स्ट स्टेप मध्ये काय केलं, अरे ऍक्सेप्ट केला, तो स्टोअर केला. की ऍक्सेप्ट केली, ती स्टोअर केली. ओके, आता पहिल्या स्टेप मध्ये आपल्याला काय करायचंय, जस्ट आय हॅव टू चेक वेदर माय की इज प्रेझेंट ऑर अबसेंट. पहिल्या स्टेप मध्ये काय करायचं, यू हॅव टू सेट लो ऍट झिरोथ इंडेक्स, हाय ऍट n-1 इंडेक्स. इच टाइम, प्रत्येक वेळेस चेक करायचं whether low is less than or equal to high. If this is so, you have to calculate mid. Mid is nothing but low plus high divided by 2. Okay, low plus high divided by 2. Okay, so what is the value of mid here? 0 plus 4 divided by 2. 0 plus 4, that is 4 divided by 2. What is the value of mid? 2. 2. Okay, and you have to compare directly key with a of mid. Directly you have to compare key with a of mid. What is key? 50. What is a of mid? Mid index we have calculated 2. And what is a of 2? What is a of 2? 50. 50. Yes, directly here key is present and your output is what? Key is present. Okay, your output is what? Key is present. This is first case. Okay, डायरेक्टली यू प्रिंट व्हॉट, की इज प्रेझेंट. आता तुम्ही मला सांगा,
कितव्या कंपॅरिझनला आपल्याला की मिळाली? ऑब्विसली कितव्या कंपॅरिझनला की मिळाली आपल्याला? फर्स्ट. पहिल्याच कंपॅरिझनला मिळाली ना. इनिशियली आपण काय केलं, लो सेट केला 0th इंडेक्सला, हाय सेट केला n-1 इंडेक्सला. इच टाइम प्रत्येक वेळेस तुम्हाला चेक करायचंय की वेदर लो इज लेस दॅन ऑर इक्वल टू हाय. जर ही कंडिशन फॉल्स असेल म्हणजेच काय, इफ लो इज ग्रेटर दॅन हाय, डायरेक्टली तुम्ही म्हणायचं की इज ऍबसेंट. आता या केसमध्ये की इज ऍबसेंट कधी म्हणणार तुम्ही? व्हेन लो ची व्हॅल्यू ही हाय असेल, लो ची व्हॅल्यू ही ग्रेटर असेल हाय पेक्षा. एकदा का असं तुम्हाला आयडेंटिफाय झालं लो इज ग्रेटर दॅन हाय, डेफिनेटली यू कॅन से व्हॉट, की इज ऍबसेंट. मग आता ओके, की ऍबसेंट कधी म्हणणार? व्हेन लो ग्रेटर असेल हाय पेक्षा. ओके, ठीक आहे. लो सेट केला 0 इंडेक्सला, हाय सेट केला लास्ट इंडेक्सला. चेक करा लो हा लेस दॅन ऑर इक्वल टू आहे का हाय पेक्षा? यस, लो ची व्हॅल्यू आहे 0, हाय ची व्हॅल्यू आहे 4, म्हणजेच लो हा लेस दॅन ऑर इक्वल टू आहे. जर असं असेल तर त्यांचा मिड कॅल्क्युलेट करा. मिड काय केला? लो प्लस हाय डिवायडेड बाय 2, 0 प्लस 4, दॅट इज 4 डिवायडेड बाय 2, 2. मिड कॅल्क्युलेट करणार, लो आणि हायचा मिड कॅल्क्युलेट करणार आणि की डायरेक्टली कम्पेअर करा त्या मिडवाल्या बरोबर, दॅट इज ए ऑफ 2 बरोबर. आहे का इक्वल? की किती? 50. ए ऑफ 2 किती? 50. डायरेक्टली की इट्स प्रेझेंट. बट असं काही नाही ना की की ऑलवेज मिडललाच असेल. ओके, आता मी काय करतो, सपोज मी की लिहितो 75. जर की घेतली मी 75, जर की घेतली आता त्या केसमध्ये, ठीक आहे, अरे ऍक्सेप्ट केला, की ऍक्सेप्ट केली, पहिल्या स्टेप मध्ये आलो, लो सेट केला 0ला, हाय सेट केला 4ला. ओके, लो हा लेस दॅन ऑर इक्वल टू आहे का हाय पेक्षा? यस, त्यांचा मिड इंडेक्स कॅल्क्युलेट केला लो प्लस हाय डिवायडेड बाय 2 आणि की कम्पेअर केली मिडवाल्या बरोबर. व्हॉट इज की? व्हॉट इज की? 75. अँड व्हॉट इज नाव ए ऑफ मिड? मिड आपण टू कॅल्क्युलेट, मिड कॅल्क्युलेट केला ना, मिड इंडेक्स लो प्लस हाय डिवायडेड बाय 2, दॅट इज 0 प्लस 4 डिवायडेड बाय 2, 2 आला. नाव की इज व्हॉट? 75 आणि ए ऑफ 2 इज व्हॉट? 50. इज इट 50. इक्वल? इज इट इक्वल? No. No, sir. म्हणजेच काय, आपली की कशी आहे आता? इक्वल नाही. याचा अर्थ ज्या अर्थी तुमची की इक्वल नाहीये त्या अर्थी एकतर ती त्या मिडवाल्यापेक्षा ग्रेटर असेल किंवा स्मॉलर असेल. आर यू ऍग्री विथ दिस स्टेटमेंट? Yes, sir. Yes, sir. जर तुमची की त्या मिड एलिमेंट एवढी नसेल तर एकतर ती ग्रेटर असेल किंवा स्मॉलर असेल. आर यू ऍग्री विथ दिस स्टेटमेंट? हा, आता या Yes, केस मध्ये की किती आहे? 75. मिडवाला एलिमेंट किती आहे? 50 आहे आणि आपला अरे 50. ऑलरेडी असेंडिंग ऑर्डर मध्ये सॉर्ट आहे. तर तुम्ही मला सांगा की आपली या 50च्या या राईट साइडला असेल का लेफ्ट साइडला असेल? राईट साइड. Right. Right. कुठं असेल? राईट साइडला का लेफ्ट साइडला? Right Right. side. Right, का? sir. बिकॉज अरे इज इन द असेंडिंग ऑर्डर. अरे आपला कसा आहे? असेंडिंग ऑर्डर मध्ये. ओके, we have we have take accepted की we have calculated mid element आपण कॅल्क्युलेट करणार आणि की डायरेक्टली त्या मिड इंडेक्स बरोबर कम्पेअर करणार. इक्वल आहे का? नाही. नसेल तर एकतर ती ग्रेटर आहे का स्मॉलर आहे चेक करा. या केस मध्ये की इज व्हॉट? ग्रेटर. मग आपण जाणार सेकंड स्टेपला. मग सेकंड स्टेपला काय करायचं? इफ युअर की इज ग्रेटर यू हॅव टू अपडेट युअर लो. लो कसा अपडेट करायचा? इट इज इक्वल टू मिड प्लस 1. मिड किती होता आपला? लो इज इक्वल टू मिड प्लस 1. मिड किती होता आपला? 2 होता. 2 प्लस 1 म्हणजे लो अपडेट होणार. इट इज व्हॉट नाव? लो इज 3. आणि हाय काय करायचा? ऍज इट इज. तो हाय जो आहे ना तो ऍज इट इज राहू द्या 4. ओके, आणि जर सपोज तुमची की जर इथं -75 असले असते, ओके, त्या केसमध्ये मिड किती आहे? 50. की किती आहे? -75. मग जर तुमची की आता मला सांगा -75 असेल, -75 असेल, सपोज की तुमची आहे -75, त्या केसमध्ये मिडवाला आहे 50, म्हणजे तुमची की -75 ही
कशी आहे, मिड पेक्षा स्मॉलर आहे का ग्रेटर आहे? स्मॉल आहे. हा. जर तुमची की स्मॉल असेल त्या केसमध्ये लो ऍज इट इज ठेवायचा 0 आणि हाय अपडेट करायचा इट इज इक्वल टू मिड -1 आणि परत ही कंडिशन चेक करा. परत कंडिशन ट्रू असेल तर परत त्यांचा मिड कॅल्क्युलेट करा आणि परत की कम्पेअर करा त्या मिडवाल्या एलिमेंट बरोबर. ओके, इफ इट इज फाउंड यू कॅन से की इज प्रेझेंट. इफ इट इज नॉट, अगेन यू हॅव टू, जर इक्वल नसेल तर अगेन यू हॅव टू चेक वेदर की स्मॉलर ऑर ग्रेटर. असं कधीपर्यंत, आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला मिड कॅल्क्युलेट करावं लागेल. प्रत्येक वेळेस की तुम्हाला त्या मिडवाल्या बरोबर कम्पेअर करावं लागेल ती स्मॉलर आहे का ग्रेटर आहे. ओके, आणि असं लो हाय अपडेट होत एक वेळ अशी येईल की लो ही कंडिशन फॉल्स होणार, म्हणजे लो लेस दॅन ऑर इक्वल टू हाय ही कंडिशन फॉल्स होणार. म्हणजेच काय, लो ग्रेटर दॅन होणार हाय पेक्षा. अँड वन्स इट हॅपन्स वी कॅन से की इज ऍब्सेंट. आता एक्झाम्पल आपण सॉल्व्ह करू. डोंट टेक एनी काइंड ऑफ टेन्शन, आपण एकदम सिस्टमॅटिक एक्झाम्पल घेणार आहे. ओके, सी, सो आय एम just solve this example. की 75. ओके, की 75 आहे. लो सेट केला 0 इंडेक्सला, हाय सेट केला लास्ट वाल्या इंडेक्सला. लो लेस दॅन ऑर इक्वल टू आहे का हाय पेक्षा? यस. त्यांचा मिड कॅल्क्युलेट करा. लो प्लस हाय डिवायडेड बाय 2 दॅट इज 0 प्लस 4, मिड आला 2. की कम्पेअर करा ए ऑफ 2 बरोबर. ए ऑफ 2 आहे 50, की आहे 75, इक्वल आहे का? नाही. या केसमध्ये व्हॉट की कशी आहे आपली? की इज ग्रेटर आहे ना. व्हाय दिस इज सो? बिकॉज की इज 75 आणि ए ऑफ 2 किती आहे? 50, म्हणजेच की ग्रेटर. मग त्या केसमध्ये आपण काय करणार? की प्रेझेंट मेसेज येणार का? नाही. मग त्या केसमध्ये काय होणार? आपण सेकंड स्टेपला जाणार. आता सेकंड स्टेपला आपण काय केलंय? की ग्रेटर आहे, म्हणजेच काय, ती मिड एलिमेंटच्या राईट साईडला असणार आहे ना. मग त्या केसमध्ये लो ऍज इट इज, हाय ऍज इट इज ठेवला आणि लो अपडेट केला. लो कसा अपडेट केला? इट इज इक्वल टू मिड +1. आपला मिड किती होता? 2. लो इक्वल टू मिड +1, म्हणजे आता मिड किती होता? 2 + 1 3. आता चेक करा, लो हा इज इट लेस दॅन ऑर इक्वल टू हाय? इज इट लेस दॅन ऑर इक्वल टू हाय? येस ऑर नो? लोची व्हॅल्यू किती आहे? 3, हायची व्हॅल्यू किती आहे? 4. इज इट लेस दॅन ऑर इक्वल टू? Yes, sir. येस, बिकॉज 3 इज लेस दॅन ऑर इक्वल टू 4. अगेन यू कॅल्क्युलेट. तुम्ही काय करणार? परत मिड कॅल्क्युलेट करणार. कसं कॅल्क्युलेट करणार? लो प्लस हाय डिवायडेड बाय 2. 3 लो प्लस हाय डिवायडेड बाय 2, म्हणजेच काय झालं? किती आलं व्हॅल्यू? व्हॅल्यू किती आली? अरे सांगा ना बाबा, नो सांगा. बोला तुम्ही. तोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत तुम्हाला काहीच समजणार नाही. किती आला? मिड किती आला? 7 डिवायडेड बाय 2. 3.5. 3.5. म्हणजे इंटिजर आपण कन्सिडर करणार 3. ओके, अगेन परत तुम्ही काय करणार? तुमची की कम्पेअर करणार त्या ए ऑफ मिड वाल्या बरोबर. म्हणजेच ए ऑफ मिड किती कॅल्क्युलेट आलाय? 3 आलाय. हा, की किती आहे? 75 बरोबर. ए ऑफ मिड किती आहे? 61. 61. 61. इक्वल आहे का? No, No. sir. No, sir. कशी आहे तुमची? ग्रेटर आहे. मग मी काय सांगितलं? की ग्रेटर असेल पुढच्या स्टेपला जायचं. आता काय अपडेट करावं लागेल? ज्या अर्थी की तुमच्या Low. ए ऑफ पेक्षा ग्रेटर आहे त्या अर्थी ती तुमची की मिडच्या राईट साईडला असणार ना. मग त्या केसमध्ये तुमचा लो अपडेट करणार तुम्ही. लो कसा अपडेट करणार? इट इज इक्वल टू मिड +1. Mid. व्हॉट इज द करंट व्हॅल्यू ऑफ मिड? 3. 3. 3 + 1. लो कितीला सेट झाला? 4 ला. परत हाय ऍज इट इज राहणार ना आपला. हाय किती राहिला आपला? ऍज इट इज 4. आता त्यानंतर परत चेक करा वेदर लो इज इट लेस दॅन ऑर इक्वल टू हाय? लो ची व्हॅल्यू ही लेस दॅन ऑर इक्वल टू आहे का हाय पेक्षा? येस ऑर नो? Yes. Yes. कंडिशन Yes. ट्रू आहे का फॉल्स आहे? True. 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 कंडिशन ट्रू असेल तर मी परत काय सांगितलं? त्यांचा मिड कॅल्क्युलेट करा. आता लो 4 ला, हाय 4 ला, 4 + 4 डिवायडेड बाय 2, म्हणजेच मिड पण आला 4 ला. मिड एकदा का मिड कॅल्क्युलेट केलं की डायरेक्टली तुम्ही काय करायचं? की कम्पेअर करा कोणाबरोबर? ए ऑफ मिड बरोबर, म्हणजेच ए ऑफ 4 बरोबर. ए ऑफ 4 ची व्हॅल्यू काय आहे? ए ऑफ 4 ची व्हॅल्यू काय आहे? 75. किती आहे आपली?
अरे की किती आहे आपली? 75. इज इट इक्वल? Yes, sir. Yes, sir. म्हणजे डायरेक्टली आता तुम्ही मला सांगा किती कंपॅरिझन लागले आपल्याला 75 प्रेझेंट आहे का नाही हे चेक करण्यासाठी. 3 comparisons. बरोबर आहे ना. हे झालं पहिलं कंपॅरिझन, हे झालं दुसरं कंपॅरिझन, हे झालं तिसरं कंपॅरिझन. बरोबर आहे ना. आणि तिकडे किती कंपॅरिझन Yes. लागले असतील लिनियर सर्चला? हे मला एक कळत Five. नाही बाबा का Five. देत नाही. 5. आर यू गेटिंग मी ऑर नॉट? आता इथं म्हणजे कंपॅरिझन कशी कमी लागतात. आता हे 5चं घेतलंय, जर सपोज म्हणजे इथं काय होतंय ऑब्विसली आता आपली की काय होती 75 होती. ओके, आपण डायरेक्टली काय करतोय, व्हॉट ऍक्च्युअली आय एम डुईंग हिअर, जस्ट आय एम कॅल्क्युलेटिंग. पहिल्या स्टेप मध्ये मी काय करतोय, आय एम कॅल्क्युलेटिंग मिड इंडेक्स, आणि ती की काय करतोय डायरेक्टली त्या मिड वाल्या बरोबर कम्पेअर करतोय. आणि जर ती इक्वल असेल तर डायरेक्टली की इज प्रेझेंट, अदरवाईज जर नसेल तर आपण ती चेक करतोय की ग्रेटर आहे का स्मॉलर आहे. जर तुमची की ग्रेटर असेल, या केसमध्ये 75 होती सुरुवातीला इनिशियली सी. परत एकदा सांगतो, आपण काय केलं, लो सेट केला. पहिल्या स्टेप मध्ये लो सेट करायचा 0th इंडेक्सला, हाय सेट करायचा लास्ट वाल्या इंडेक्सला. ओके, कंडिशन चेक करायची, लो हा लेस दॅन ऑर इक्वल टू आहे का आहे पेक्षा, ऑब्विसली आहे. मिड त्यांचा लगे मिड कॅल्क्युलेट करायचा. मिड किती आला, 0 + 4 / 2 2. मिड इंडेक्स इज 2. मग एकदा का मिड कॅल्क्युलेट केला की कम्पेअर करायची त्या मिड इंडेक्स वाल्या एलिमेंट बरोबर. की काय आहे 75, आणि ए ऑफ मिड एम ची व्हॅल्यू काय 2, ए ऑफ 2 इज व्हॉट 50. बरोबर आहे ना. म्हणजेच की तुमची आहे 75, बरोबर आहे ना. आणि की किती आली तुमची इथं, सॉरी, की आहे 75 आणि ए ऑफ एम आहे 50. म्हणजेच काय, की कशी इक्वल आहे का नाही. इक्वल नसेल तर चेक करा की ग्रेटर आहे का स्मॉलर आहे. इन दिस केस की इज ग्रेटर. की ग्रेटर आहे म्हटलं की सेकंड स्टेपला परत आता ज्या अर्थी की ग्रेटर आहे त्या अर्थी ती इकडे असणार ना. म्हणजेच काय, वी आर निग्लेक्टिंग दिस मच पार्ट. हा जो पार्ट आहे ना तो आपण काय करतोय, ऑब्विसली तुम्ही मला सांगा इकडे सर्च करण्यात काय अर्थ आहे का. No, sir. ऑब्विसली No. नाही ना. No, sir. आय एम जस्ट सर्चिंग माय की इन दिस पोर्शन ओनली. मग त्या केसमध्ये हाय ऍज इट इज राहणार आणि लो अपडेट करणार. लो कसा अपडेट करणार, इट इज इक्वल टू मिड +1. म्हणजेच मिड किती आहे, करंट मिड आपला 2, 2 + 1 3. ओके, लो आला 3. मग परत चेक करायचं, लो अपडेटेड, सॉरी लो किंवा हाय एक अपडेट होणार. या केसमध्ये आता की ग्रेटर आहे म्हणलं की लो अपडेट झालं. लो कसा अपडेट झाला, इट इज इक्वल टू मिड +1. करंट मिड आहे 2, 2 + 1 3. मग अपडेटेड लो हाय साठी कंडिशन चेक करा, लो इज इट लेस दॅन ऑर इक्वल टू हाय, येस इट इज इक्वल टू. अगेन वी कॅल्क्युलेट मिड, मिड कॅल्क्युलेट करा, अपडेटेड लो प्लस हाय म्हणजे 3 + 4 / 2 इट इज इक्वल टू 3. मिड आला 3. परत तुमची की कम्पेअर करा ए ऑफ मिड बरोबर, की इज व्हॉट 75 आणि ए ऑफ एम दॅट इज ए ऑफ 3 इज व्हॉट 61. अगेन इन दिस केस की इज ग्रेटर. अगेन की ग्रेटर आहे म्हटलं की परत एकदा तुम्ही काय करणार, लो इक्वल टू मिड +1. लो इज व्हॉट 4, हाय इज ऍज इट इज 4. मग लो हा ग्रेट लेस दॅन ऑर इक्वल टू आहे का, हाय पेक्षा, येस इट इज इक्वल टू. परत त्यांचा मिड कॅल्क्युलेट केला 4. अगेन आय एम कम्पेअरिंग की विथ ए ऑफ 4. ए ऑफ 4 इज 75, की इज 75, की इज प्रेझेंट. म्हणजे व्हॉट यू हॅव टू डू, तुम्हाला काय करायचं आहे, सी, डोंट टेक एनी काइंड ऑफ डिटेन्शन. दिस इज फर्स्ट एक्झाम्पल. नाव इन दिस लेक्चर वी विल टेक एन नंबर ऑफ एक्झाम्पल. आणि त्यानंतर आपलं परत एक लेक्चर आहे 12:30 त्या केसमध्ये मी तुम्हाला तो अल्गोरिदम एक्सप्लेन करणार. मग जर एक्झाम्पल तुम्हाला समजली, देन अँड देन ओनली you will be, literally there is nothing in the algorithm. See, what is algorithm? In the first step, okay, I just set my low to 0th index, high to n-1 index. Okay, म्हणजे पहिल्या स्टेप मध्ये काय करा, लो सेट करा 0th वाल्या इंडेक्सला, हाय सेट करा लास्ट वाल्या इंडेक्सला म्हणजेच n-1 वाल्या इंडेक्सला. each time you have to check whether low is less than or equal to high. If this is so, calculate mid. Mid is equal to low plus high divided by 2. Once you calculate mid index, you just compare key with a of mid. If it is equal, directly you can print yes, key is equal.
If it is not equal, now there are two cases, there are two chances. That is, your key, it may be greater than that of mid element, or it may be smaller than that of mid element. Now if your key is greater than that of mid element, means what, your key lies at the right hand side. त्या केसमध्ये तुम्ही काय करणार, परत लो सेट करणार, इट इज इक्वल टू मिड प्लस वन, हाय इट बिकम्स ॲज इट इज. Again you check whether low is less than or equal to high. If this is so, again you calculate mid index, again you compare key with mid index. Now suppose if your key is now smaller, त्या केसमध्ये तुम्ही काय करा, नेक्स्ट स्टेप मध्ये लो इट बिकम्स ॲज इट इज, अँड यू हॅव टू अपडेट युअर हाय, इट इज इक्वल टू व्हॉट, मिड मायनस वन. ओके, again you have to check whether low is less than or equal to high. If this is so, again you calculate mid element, again you compare key with a of mid element. If it is equal, directly you can print it is equal. If it is not equal, त्या केसमध्ये काय होईल, एकतर लो अपडेट होईल किंवा हाय अपडेट होईल. मग जर तुमची की अबसेंट असेल, त्या केसमध्ये हाय लो अपडेट होत होत एक सिच्युएशन असेल की लो इज ग्रेटर दॅन हाय, अँड वन्स लो इज ग्रेटर दॅन हाय, definitely you can say key is absent. We will take one more example. आता हेच example घेऊ आपण, just okay. One more example. Suppose here I am taking my array like this. Okay, एकदम systematic आपण example घेऊ. Okay, suppose array element घेतले 7, 8, 9, 10 and 11. ओके, आता अरे इंडेक्स लिहू आपण इथं 0, 1, 2, 3 आणि 4. ओके, आणि सपोज दिस इज अरे ए. हा, आणि की कुठली घ्यायची, आता की आपण सपोज की जर घेतली 7 घेतली. ओके, किंवा फॉर एक्झाम्पल आपण की इज 7. आता त्या केसमध्ये हा पहिली स्टेप काय येईल, तुम्ही मला सांगा. आपण लो कुठं सेट करणार, 0 इंडेक्सला. हाय कुठं सेट करणार, 4 इंडेक्सला. ओके, जस्ट वी हॅव टू चेक वेदर लो इज इट लेस दॅन ऑर इक्वल टू हाय आहे का. लोची व्हॅल्यू म्हणजे लोची व्हॅल्यू 0, हायची व्हॅल्यू 4, यस इट इज लेस दॅन इक्वल टू. तसं असेल तर तुम्ही मिड कॅल्क्युलेट करा. मिड किती येईल आता यांचा, लो प्लस हाय डिवायडेड बाय 2, 0 प्लस 4, 4 डिवायडेड बाय 2, मिड किती आला 2 एकदा का मिड कॅल्क्युलेट केला, यू हॅव टू कम्पेअर युअर की विथ ए ऑफ एम. यू हॅव टू कॅल्क्युलेट युअर की विथ ए ऑफ एम. म्हणजेच काय, यू हॅव टू कम्पेअर 7 विथ ए ऑफ 2. बरोबर ना, की किती आहे आपली 7 आहे ना, आणि ए ऑफ एम म्हणजेच ए ऑफ 2 किती आहे, 9 ए ऑफ 2 आहे 9. मग या केस मध्ये तुम्ही मला सांगा की तुमची कशी आहे, स्मॉलर आहे मिडवाल्यापेक्षा का ग्रेटर आहे. smaller येस, आवर की स्मॉलर. मग आता तुम्ही मला सांगा, ज्या अर्थी तुमची की स्मॉलर आहे त्या मिडवाल्यापेक्षा. ओके, आवर की स्मॉलर, अरे असेंडिंग ऑर्डर मध्ये आहे, मग तुमची की कुठं असणार, या मिडच्या लेफ्ट साइडला असणार का मिडच्या राईट साइडला असणार आहे. left side बरोबर आहे ना. मग त्या केस मध्ये आपण सेकंड स्टेप स्टार्ट करणार, आणि ज्या अर्थी ती लेफ्ट साइडला आहे त्या अर्थी आता या केसमध्ये लो इट बिकम्स ऍज इट इज, आणि आपण हाय अपडेट करणार. हाय इट इज इक्वल टू मिड मायनस 1, हाय इट इज इक्वल टू मिड minus 1. What is the value of mid? What is the value of mid? 2. 2 minus 1, it becomes now 1. मग आता चेक करा, लो हा इज इट लेस दॅन or equal to high? Is it less than or equal to high? Is it less than or equal to high? Yes, sir. Yes. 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 Condition true. Again we calculate mid आमचा calculate करणार. Mid कसा calculate करणार? Low plus high. That is 0 plus high 1 divided 0 plus 1.
that is 1 divided by 2. How many? 0.5. 0.5. 0.5 म्हणजे आपण इंटिजर डिक्लेअर केले ना, फक्त इंटिजर पार्ट कन्सिडर करणार. मिड इज इक्वल टू 0 अँड अगेन यू कम्पेअर, तुम्ही की कम्पेअर करा कोणाबरोबर? ए ऑफ मिड वाल्या बरोबर. व्हॉट इज की? 7. व्हॉट इज ए ऑफ 0? व्हॉट इज ए ऑफ 0? 7. इज इट इक्वल? Yes, Is it sir. equal? Yes or no? Yes, sir. Yes. So your output is what? Key is present. Okay. Again I take another example. आता सपोज मी की काय करतो, सपोज आय जस्ट की काय करू आपण -7 घेऊ. आता या केस मध्ये तुम्ही मला सांगा आउटपुट काय आलं पाहिजे आपलं? -7 आहे का प्रेझेंट? No, sir. सो what should be our output? What should be our output? Key is absent. Yes. ओके, आता -7 साठी आपण स्टार्ट करू. सी, इन द फर्स्ट स्टेप लो सेट केला 0 इंडेक्सला, हाय सेट केला लास्ट वाल्या इंडेक्सला. चेक करा लो हा लेस दॅन ऑर इक्वल टू आहे का हाय पेक्षा? यस. त्यांचा मिड कॅल्क्युलेट केला. कसा कॅल्क्युलेट केला? लो प्लस हाय, 0 प्लस 4, दॅट इज 4 डिवायडेड बाय 2, 2 आला. मिड आला 2. आता की कम्पेअर करा ए ऑफ मिड बरोबर. व्हॉट इज की? की काय आहे? -7. आणि ए ऑफ मिड वाला काय आहे? ए ऑफ मिड वाला काय आहे? 9. मग तुमची की आहे का इक्वल? नो, इट इज नॉट इक्वल. जर इक्वल नसेल तर ती स्मॉलर आहे का ग्रेटर आहे? ऑब्विसली -7 इज स्मॉलर दॅन 9. मग आता ज्या अर्थी ती स्मॉलर आहे त्या अर्थी आता तुम्ही मला सांगायचं इथून पुढच्या प्रत्येक स्टेप, ज्या अर्थी की त्या मिडवाल्या एलिमेंट पेक्षा स्मॉलर आहे त्या अर्थी ती कुठं असणार? त्या मिडच्या लेफ्ट हँड साइडला असणार का राईट हँड साइडला असणार? Left side. लेफ्ट हँड साइड. म्हणजेच काय? ऑब्विसली आय हॅव टू स्किप दिस पार्ट ना, हा पार्ट मला स्किप केला पाहिजे. मग मी काय करणार त्या केसमध्ये? कोण अपडेट करणार? लो अपडेट करणार का हाय अपडेट करणार? High. तो इट बिकम्स ऍज इट इज. आणि हाय कसा अपडेट करणार? मी तुम्हाला सांगितलं. हाय कसा अपडेट करायचा? हाय इट इज इक्वल टू व्हॉट? हाय इट इज इक्वल टू व्हॉट? M मिड प्लस minus 1 का 1. मिड मायनस 1? -1. मिड प्लस 1 का Mid मायनस 1? -1. -1. -1. आणि लो अपडेट करताना तो मिड प्लस 1 ने करायचा. ओके, ठीक आहे. मिड -1 झाला. म्हणजेच काय? मला सांगा प्रिव्हियस मिड काय होता आपला? हा मिड काय? करंट मिड काय आहे आपला? व्हॉट इज करंट व्हॅल्यू ऑफ मिड? 2. म्हणजे हायची व्हॅल्यू किती झाली? 2 - 1. इट इज व्हॉट? 1. 1 झाली ना. हा, परत चेक करा लो हा इज इट लेस दॅन ऑर इक्वल टू हाय? इज इट लेस दॅन? इज इट? Yes, sir. दॅट इज कंडिशन ट्रू. कंडिशन ट्रू म्हटलं की डायरेक्टली परत मिड कॅल्क्युलेट करायचा. मिड कसं कॅल्क्युलेट करणार आपण? 0 लो प्लस हाय डिवायडेड बाय 2. म्हणजे 0 प्लस 1 डिवायडेड बाय 2, ती व्हॅल्यू अशी काहीतरी 0.5 येते. बट आपण डिक्लेअर करताना लो हाय आणि मिड ऍज अ इंटिजर करणार आहे, त्यामुळे फक्त तो ऍज अ इंटिजर पार्ट कन्सिडर करेल. म्हणजे जरी मिडची व्हॅल्यू 0.5 आली तरी ती काय कन्सिडर होणार? इंटिजर डिक्लेअर केल्यामुळं इंटिजर 0. ओके, दॅट इज. आता की तुमची कम्पेअर होणार ए ऑफ 0 बरोबर. हा, व्हॉट इज की? व्हॉट इज की? -7. मिड किती? 0 येतोय ना इथं. 0 कसा येतोय समजलं? Yes, sir. बिकॉज इट इज सी 0 प्लस 1 डिवायडेड बाय 2, 0.5. बट आपण डिक्लेअर करताना सगळे व्हेरिएबल इंटिजर करणार आहे, त्यामुळं इट जस्ट कन्सिडर इंटिजर पार्ट. सो मिड आला 0. हा, आता तुम्ही मला सांगा की इज व्हॉट? -7. -7. व्हॉट इज मिड व्हॅल्यू? व्हॉट इज ए ऑफ 0? 7. 7. इक्वल? No. Yes, it is not equal. Whether now key is greater or is it smaller? Smaller. Is smaller. Okay. Again I go to the step number 3. या स्टेप नंबर 3 मध्ये की स्मॉलर आहे. परत काय अपडेट करायचा? लो अपडेट करायचा का हाय अपडेट करायचा?
हाय. हाय. लो ॲज इट इज राहणार 0. येस. आणि हाय अपडेट करा. हाय इक्वल टू मिड -1. व्हॉट इज द करंट व्हॅल्यू ऑफ मिड? 0. 0. मग मिड -1 म्हणजेच काय आलं? 0 -1. बरोबर ना? मिड काय Yes. आपला? 0 -1. म्हणजे हाय काय आला आपला? -1 आला. -1. चेक करा. लो इज इट लेस दॅन ऑर इक्वल टू हाय नाऊ? No, sir. लोची व्हॅल्यू काय आहे? लोची व्हॅल्यू काय आहे? 0. 0. हायची व्हॅल्यू काय आहे? -1. म्हणजेच काय? ही कंडिशन तुमची फॉल्स झाली. बरोबर ना? व्हाय दिस इज सो? बिकॉज आता तुमचा लो ग्रेटर झाला ना हाय पेक्षा. मग मी काय तुम्हाला सांगितलंय? वन्स दिस कंडिशन इज फॉल्स, डोळे झाकायचं आणि लिहायचं की इज absent. की इज absent. अँड आय होप की आता तुम्हाला बऱ्यापैकी टेक्निक समजलं असेल. स्टील वी विल टेक 2 to 3 एक्झाम्पल. देन डेफिनेटली ऑल द स्टुडंट्स विल बी वेल फॅमिलियर विथ दिस. सी काय होतंय, परत एकदा सांगतो. इन द फर्स्ट स्टेप, पहिल्या स्टेप मध्ये काय आपण की सेट करतोय? इंडेक्सला, नॉट एलिमेंटला. झिरोथ वाल्या इंडेक्सच्या एलिमेंटला नाही तर झिरोथ वाल्या इंडेक्सला की सेट करतोय. ओके. हाय कुठं सेट करतोय? लास्ट वाल्या इंडेक्सला, म्हणजे n-1 इंडेक्सला. ओके. मग आपण यांचा मिड इंडेक्स कॅल्क्युलेट करतोय. ओके. आणि आपण काय करतोय? जस्ट आपली की कम्पेअर करतोय त्या मिडवाल्या बरोबर. मग एकतर ती इक्वल असेल की डायरेक्टली की इज प्रेझेंट म्हणणार. जर इक्वल नसेल तर देअर आर 2 केसेस. व्हॉट? एकतर तुमची की त्या मिडवाल्यापेक्षा ग्रेटर असेल. मग जर ती ग्रेटर असेल तर ती ऑब्विसली या साईडला असेल ना, इकडं. मग त्या केसमध्ये काय करायचं? तुम्ही काय अपडेट करणार? लो अपडेट करणार का हाय अपडेट करणार? मला सांगा. जर तुमची की इक्वल नसेल त्या मिडवाल्या लो. एलिमेंट एवढी, एकतर ती ग्रेटर असेल किंवा स्मॉलर असेल. मग माझा क्वेश्चन आहे, जर ती तुमची ग्रेटर असेल तर ती ऑब्विसली त्या मिड एलिमेंटच्या राईट साईडला असणार आहे. का राईट साईडला? कारण अरे सॉर्ट करतानाच आपण असेंडिंग ऑर्डर मध्ये केलाय. मग त्या केसमध्ये यू हॅव टू स्किप दिस मच पोर्शन. हा पोर्शन तुम्ही स्किप करणार आणि तुमचा सर्च कॅरी करणार या साईडला. मग तुम्ही काय अपडेट करणार? लो अपडेट करणार का हाय अपडेट करणार? लो. लो Low. कसा Low. अपडेट करणार? इट इज इक्वल टू व्हॉट? Low plus. Mid +1. यस. आणि हा इट बिकम्स ऍज इट इज. ओके. मग परत ही कंडिशन चेक करा. लो हा लेस दॅन ऑर इक्वल टू आहे का हाय पेक्षा? जर तसा असेल परत त्यांचा मिड कॅल्क्युलेट करा आणि परत तुमची की चेक करा की त्या मिड एवढ्या एलिमेंट एवढी आहे का नाही. असेल तर की इज प्रेझेंट, नसेल डायरेक्टली चेक करा की कशी, ग्रेटर, स्मॉलर. आता तुमची की स्मॉलर आहे. जर तुमची की स्मॉलर असेल मिडवाल्यापेक्षा, त्या केसमध्ये तुम्हाला काय अपडेट करावं लागेल? जर तुमची की त्या मिडवाल्यापेक्षा स्मॉलर असेल तर त्या केसमध्ये तुम्हाला काय अपडेट करावं लागेल? लो का हाय? हाय. हाय. लो बिकम्स ऍज इट इज. हाय इक्वल टू व्हॉट? कसा अपडेट करणार? हाय इक्वल टू व्हॉट? इट इज इक्वल टू व्हॉट? Mid -1. हा. म्हणजेच काय? जर तुमची की अबसेंट असेल त्या केसमध्ये लो हाय अपडेट होत होत एक वेळ अशी येईल की लो तुमचा ग्रेटर होऊन जाईल हाय पेक्षा. अँड वन्स दिस इज सो, definitely you can see key is what? Absent. Okay. Now let me see how many of you are getting the technique. Maithili, are you getting me or not? Yes, sir. Perfect ekdam. Yes, sir. Yeah. Apeksha, Yes, sir. Arshada Bankar. See, at the time of your theory exam, you may have such kind of the theory question. Okay. मग कधी कधी काय करतात? Consider following array and search key this much. Okay. युझिंग बायनरी सर्च. मग कधी कधी काय असतं, तो जो ऍरे आहे ना तो त्यांनी सॉर्टेड ऑर्डर मध्ये दिलेला नसतो. पहिल्यांदा बघायचा ऍरे सॉर्टेड आहे का नाही. जर नसेल तर तो अगोदर सॉर्ट करून घ्यायचा. कारण आपण काय बायनरी सर्च म्हटलं की डोळे दाखवून त्या स्टेप अप्लाय करायला जातो. आणि जर तो सॉर्ट जर तुम्ही नाही केला ना, डेफिनेटली युअर आन्सर विल बी रॉंग. इज इट क्लिअर? सो व्हॉट इज युअर फर्स्ट स्टेप?
what is your first step? You have to sort given array in ascending order. ओके, जर डिसेंडिंग मध्ये केलं तरी काही प्रॉब्लेम नाही, फक्त त्या केसमध्ये मग तुमच्या ह्या कंडिशन चेंज होतील ना, लेस दॅन इक्वल टू च्या ऐवजी ग्रेटर दॅन इक्वल टू. फक्त काय करा, दिलेला array what you have to sort, you have to sort given array in the ascending order and then you have to apply the steps. ओके, मग कधी कधी तुम्हाला अल्गोरिदम विचारतात किंवा कधी कधी एक्झाम्पल विचारतात. ओके, नेक्स्ट होईल जस्ट प्रतीक गाठगे. प्रतीक, हॅलो प्रतीक, टेक्निक परफेक्ट समजतंय. नेक्स्ट प्राजक्ता गणवट. प्राजक्ता. अथर्व करणे. Yes, sir. Yes, sir. गौरी खरात. Yes, sir. ओके. सानिका, is it clear? Yes, sir. Yes, sir. So we will take one more example. See, this technique is very simple technique. See. असं काही नाही बरं का अरे 5 नाहीतर तुम्ही म्हणता सर फक्त अरे 5 आहे. ठीक आहे, आपण इथं 7 साईजचा अरे घेऊ. ओके, these are the indices 0 1, it is 2 3 4, and this one is 5, this one is 6. Okay, and suppose the elements are 9 10 11 13 15 17, and suppose this one is the 19. Okay, and suppose I would like to search my key, it as 17. Okay, सांगा first step. First step is what? First step मध्ये काय Middle होणार? find. Lower and higher. Lower and high. लो सेट करा 0 इंडेक्स ला. हाय कुठं सेट होणार? व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ हाय? 6. Okay, so just check low, is it less than or equal to high? Yes, it is. Calculate mid. Mid is equal to what? 3. बरोबर ना? आणि आता Low. काय करा, की कम्पेअर करा a ऑफ मिड बरोबर. ओके, what is key? 17. 17. And what is a of 3? 13. 13. So in this case, key is Greater. greater. So I just start with my second step. Now you tell me, key is greater than a of 3. याच्यापेक्षा तुमची की greater आहे. Obviously, it lies at right hand side. Right hand. सो या केस मध्ये आता सेकंड स्टेप मध्ये मला काय अपडेट करावं लागेल? लो का हाय? Low. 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 It is equal to what? It is equal to Mid mid plus. plus. What is Plus current one. value of mid? 3. 3. 3 plus 1, 4. 4. High, it becomes as it is. What is the value of direct going to calculation for mid? You just check whether low value is it less than or equal to high? Is it less than or equal to high? Is it less Yes. than or equal Yes, to high? Yes. जर तसं असेल तरच मिड कॅल्क्युलेट करा. व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ मिड नाव? 5. 5. And again you compare key with a of mid. What is key? 17. And what is mid? What is 17. a of, what is a of mid? 17. So directly here you just print what is directly तुम्ही काय Is print present. करणार? Is present. मला सांगा आता तुम्ही किती कंपॅरिझन लागले हो इथं तुम्हाला 17 प्रेझेंट आहे का नाही हे चेक करायला? किती कंपॅरिझन लागले? ओनली 2. आणि जर या केस मध्ये तुम्ही लिनियर सर्च यूज केला असता तर किती कंपॅरिझन लागले असते? 6. 5.
17 साठी ना 1 Six. 2 Six. 3 5 6 कंपॅरिझन लागले असते. आणि इथे किती कंपॅरिझन लागतात आहेत? किती कंपॅरिझन लागतात आहेत? 2. Two. म्हणजे टाइम जो आपण सर्चिंग साठी चेक करतोय तो टाइम कमी लागतोय का जास्त लागतोय तुम्ही मला सांगा. कमी. ऑब्विसली कमी ना. आता एक सिंपल आपण एक एक्झाम्पल घेतलं. सपोज एक ऍरे आहे 1000 एलिमेंटचा ऍरे. सपोज देर आर 1000 एलिमेंट. ओके, कन्सिडर देर आर 1000 एलिमेंट. ओके, 0th इंडेक्स पासून कुठपर्यंत लास्ट इंडेक्स किती असेल 999. बरोबर आहे ना. आणि यांचा मिड इंडेक्स असेल सपोज इथं कुठंतरी 499. बरोबर आहे. सपोज देअर इज अन ऍरे. एक ऍरे आहे किती एलिमेंटचा 1000 एलिमेंटचा ऍरे. ओके, त्याचा स्टार्ट इंडेक्स आला 0, लास्ट इंडेक्स आला 999 आणि मिडल इंडेक्स आला 499. आणि सपोज तुमची की जर त्या मिडल इंडेक्सला असेल, ओके, मग लिनियर सर्च यूज जर केला तर त्या केसमध्ये तुम्हाला किती कंपॅरिझन करावे लागतील? आफ्टर 499 comparison you get your element and at that time you can predict, yeah, this is the element which is present. But if you go by using बायनरी सर्च टेक्निक, तुम्ही काय करताय? लो सेट करताय 0th इंडेक्सला, हाय सेट करताय लास्ट वाल्या इंडेक्सला, डायरेक्टली तुम्ही मिड इंडेक्स कॅल्क्युलेट करताय. मग या केसमध्ये तुम्हाला पहिल्याच इंडेक्सला म्हणजे पहिल्याच कंपॅरिझनला तुमचा एलिमेंट मिळतोय ना. मग हाऊ मेनी कंपॅरिझन यू आर रिक्वायर फॉर बायनरी सर्च? किती कंपॅरिझन one. लागले? ओनली वन. अँड इफ यू यूज बाय लिनियर सर, आफ्टर हाऊ मेनी कंपॅरिझन यू कॅन प्रेडिक्ट, या दिस वन इज प्रेझेंट ऑर अबसेंट? किती कंपॅरिझन लागतील लिनियर सर्च साठी? 500. Obviously after 500 comparison, you will be identify, yes, this is present or absent. And so are you getting me or not? आणि बायनरी Yes, सर्च sir. मध्ये डायरेक्टली फक्त यू जस्ट रिक्वायर ओनली वन कंपॅरिझन. ओके, सो वी विल टेक वन मोर एक्झाम्पल. आय होप नाउ this technique is clear to you. Suppose I just sorry, I just take my key as 99. ओके, तर सपोज की 99 आली तर या केस मध्ये आपण चेक करू काय होतंय ते. लेट अस सी व्हॉट हॅपन्स. ओके, सो आय जस्ट गो टू स्टेप नंबर 1. लो सेट केला 0 इंडेक्सला, यस. हाय सेट केला लास्ट वाल्या इंडेक्सला, हाय सेट केला लास्ट. मिड इंडेक्स कॅल्क्युलेट केला, इट बिकम्स 3. आता की चेक केली की 99 मिड वाला एलिमेंट आहे 13, की ग्रेटर, यस. आय जस्ट स्टार्ट विथ माय सेकंड स्टेप. सेकंड स्टेप मध्ये काय केला? लो अपडेट केला, मिड +1, 3 +1 4. हाय इट बिकम्स ऍज इट इज. लो लेस दॅन ऑर इक्वल टू आहे का हाय पेक्षा? ऑब्विसली आहे. परत त्यांचा मिड कॅल्क्युलेट केला 5. नाउ टेल मी what is key 99 and what is a of 5? What is a of mid? That is a of 5. What is a of 5? 17. So in this case key is, in this case Greater. key is Greater. greater. Very good. Again I just start with step number 3. In step number 3 what I have to update? Whether low or high? Low. Low it becomes what now? 5. 5. 6. mid +1 ना. हे बघा 6 ना. की किती आहे आपली? 99. आणि ए ऑफ मिड, ए ऑफ 5 किती आहे? 79 ना. म्हणजेच काय की आपली ग्रेटर आहे. मी काय सांगितलं, जर तुमची की ग्रेटर असेल तर आपण लो अपडेट करणार. तो कसा अपडेट करणार? मिड +1. व्हॉट इज द करंट व्हॅल्यू ऑफ मिड? 5. म्हणजेच मिड +1 लो झाला 6 अँड हाय इट बिकम्स ऍज इट इज. हाय इट बिकम्स ऍज इट इज. लो 6, हाय 6. Just you have to check low, is it less than or equal to high? Is it less than or equal to high? Yes, it is equal to. Again you calculate mid. Mid किती आला त्यांचा? low 6, high 6. mid किती येणार? 6.
6 plus 6 divided by 2, 6 आला. Again, what you just compare your key with A of mid. Key is what? 99. And A of mid, that is A of 6 is what? A of 6 is what? 19. Is it equal? 9. Then is it greater? Yes. Yes, it is greater. Again, I just start with step number 4. आता ग्रेटर म्हणल्यानंतर काय अपडेट करायचं? लो का आहे? Low. Low, it becomes what now? Mid plus 1. 7. 6 plus 1, 7. High, it becomes as it is. High, it becomes as it is. Just you have to check whether low, is it less than or equal to high? Is it less than or equal to high? No. No. Means what? This condition is now false, and you just directly print what? Key is Absent. okay, perfect ekdam. Yes, sir. See, unless and until you guys are well familiar with what is the technique, how to solve the example, if you are well familiar with this, literally there is nothing in the coding, काहीच नाही. जस्ट डायरेक्टली म्हणजे एकदा काय हे एक्झाम्पल कसं सॉल्व्ह करायचं समजलं ना, देर इज नथिंग. द कोड इज व्हेरी सिम्पल. आणि तो आपलं 12:30 जे लेक्चर आहे ना, त्याच्यात मी तुम्हाला तो कोड दाखवणार आहे. शुड आय टेक लास्ट एक्झाम्पल? जस्ट इट रिक्वायर 2 to 3 minutes. शुड आय टेक लास्ट एक्झाम्पल? नो रिप्लाय. Yes, sir. Only Prajakta. What about other? Jishan, Yes, sir. have you got the technique perfectly? Yes, sir. What about other? Harsh Sherikar. Yeah, okay. Just. Okay, same array. I just take the same, or just I take another array. Okay. Suppose I take it of 5 elements. Okay. A array. This is 0, 1, 2, 3, and 4. Okay. 7, 9, 11, 13, and 15. Okay. And suppose my key is -7. Okay. Start. What is first step? Be fast. What is start? What is first step? Low and high. Low equal to what? 0. High equal to what? 4. 4. Condition true. Is it true? Yes, sir. Yes. Yes, sir. If condition is true, calculate mid. What is mid? 2. 2. You just compare your key with A of mid, that is A of 2. So, is it equal? No, sir. No. If it is not equal, okay. Is it greater than or smaller than A of mid? Less Smaller. than. Small. Small. Yes. So, I just start with my second step. My key is less than. So, what I have to update, whether low or high? High. High. Low, it becomes High. as it is, and high, it is equal to mid minus 1. What is mid? 2. 2 minus 1, 1. So again I am checking whether my low, is it less than or equal to high? Yes, it is. Again I just calculate mid. Mid किती लाता? 0 plus 1, that is 1 Zero. divided by 2, 0.5 म्हणजे आला 0. Okay. Again I am just checking whether my this key, is it equal to A of 0? Is it equal to is it equal to No. no? If not, now just check key whether it is greater or smaller than that A of mid. A of 0 पेक्षा कशी आहे ती? Smaller.
smaller. Okay. Again, I just start with my third step. Uh, is smaller, low as it is. Okay. And you have to update high. High kasa येणार? Mid minus 1. What is the current value of mid? 0. 0 minus 1. It becomes what? Minus 1. Minus. Again, just check whether low, is it less than or equal to high? Is it less than or equal to high? No, sir. No. Yes or no? No. That is, you just print here what? Key is Absent. सांगितलं ना एकदा का की ग्रेटर झाले आहे हाय पेक्षा की ओके सो देर आर 66 स्टुडंट आणि तुमचे अटेंडन्स मी आत्ताच नाही मार्क करत तर आपलं जे लेक्चर आहे 12:30ला त्यावेळेस मी तुमचे लेक्चर अटेंडन्स मार्क करतो ओके जस्ट आय स्टॉप द रेकॉर्डिंग आय स्टॉप विथ माय टुडेज लेक्चर